या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। बुधवारी पहाटे सावंतवाडी शहरातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकत त्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात। जागीच मिळून आलेला मुद्देमाल, कॅट, जुगारासाठी वापरलेले पैसे, जुगाराचा पाल तसेच त्यांचे मोबाईल असा एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। फोंडाघाटाहून कोल्हापूरच्या दिशेने गुरांची सुरू असलेली वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी रोखली। वाहतूक करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले। मच्छी मार्केट समोर मंगळवारी रात्री झालेल्या अपघातात 4 दुचाकींचं नुकसान झालंय। या प्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती देण्यात आली आहे। महायुती सरकारने जनसुरक्षा कायदा लागू करणार असल्याची तरतूद विधिमंडळात केली आहे। या कायद्याविरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीने कणकवलीत जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडलं। महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत राबवलं जाणार आहे। या अभियानामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना 35 लाखांची बक्षिसं दिली जाणार आहेत। जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या घोषणा देत वेंगुर्ला ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं। तहसीलदार ओंकार ओतार यांना निवेदन देण्यात आलं। वीजघर येथील तपासणी नाक्यावर गोवा बनावटीच्या अवैध दारू वाहतुकीवर दोडामार्ग पोलिसांनी कारवाई केली आहे। या कारवाईत 9,88,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी संशयित महेंद्र खरवत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। दसरा आणि दिवाळी सणांच्या पार्श्वभूमीवर कोकण मार्गावर रेल्वे गाड्यांना होणारी प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेने LTT सावंतवाडी साप्ताहिक स्पेशल जाहीर केली आहे। ही स्पेशल 17 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर या कालावधीत दर शुक्रवारी धावेल। साटेली भडशी खालचा बाजार इथं मटक्याचे आकडे घेऊन जुगार खेळवताना एका इसमावर दोडामार्ग पोलिसांनी कारवाई केली आहे। अनिकेत बाबू खरवत असं संशयिताचं नाव आहे। पालकमंत्री नितेश राणे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर सावंतवाडी तालुक्यातील मटक्यासह अवैध धंद्यांवर पोलिसांचं धाडसत्र सुरूच आहे। 4 ठिकाणी छापे टाकून 7 जणांना गजाआड केलं असून रोकड, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। दोडामार्ग सासोली गणेशवाडी इथं जमीन आणि रस्त्यावरून झालेल्या वादातून 2 गटात जोरदार वादावादी आणि मारहाणीचा प्रकार घडलाय। या प्रकरणी दोन्ही पक्षांनी दोडामार्ग पोलीस ठाणे गाठत परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या। त्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले। वैश्यवाडा येथील श्री हनुमान मंदिरात 21 दिवसांचा सार्वजनिक गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात सुरू आहे। संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने येथील भाविकांनी सुमारे 5,121 मोदकांचा नैवेद्य श्रींचरणी अर्पण केला। देवगड साळशी येथील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या 84 खेड्यांचा अधिपती असलेल्या इनामदार श्रीदेवी पावणाई देवीचा वार्षिक हरिनाम सप्ताह गुरुवारी 11 सप्टेंबर ते बुधवारी 17 सप्टेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे। सावंतवाडी शहरातील उभा बाजार येथील दक्षिणाभिमुख हनुमान मंदिरात संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने हजारो मोदकांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला। ओटवणे गावात भर दिवसा भरवस्तीत कोल्ह्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला। ओटवणे पोलीस पाटील शेखर गावकर यांच्या दृष्टीस हा कोल्हा पडलाय। कुडा तालुक्यातील वेताळ बांबर्डे इथं भारतातील दुसरं सर्वात मोठं फुलपाखरू आढळून आलंय, ज्याला सह्याद्री बर्ड विंग असं म्हटलं जातं। दक्षिण रत्नागिरी भाजपाचे जिल्हा कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मान्यतेने 90 जणांची जम्बो कार्यकारिणी घोषित केली आहे। गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील पेडणेचा राजा सोशल मीडियावर व्हायरल झालाय। कासुले गावातील पाण्याच्या तळीमधील हा गणपती पाहण्यासाठी गोवा महाराष्ट्रासह गर्दी होते। हवामान खात्यानं गोव्यासाठी 14 ते 16 सप्टेंबर दरम्यान मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवलाय। येलो अलर्ट जारी करण्यात आलाय। आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली आहे। राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ निवासस्थानी 2.5 तास बैठक झाली। 17 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या पोटात दुखत असल्याने तिच्या आईने नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं। तपासणीत ती मुलगी 8 आठवड्यांची गरोदर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय। पोलिसांनी अतिसंवेदनशील प्रकरणात वडिलांचा DNA तपासल्यानंतर मुलीवर तिच्या पित्याकडूनच अतिप्रसंग झाल्याचं समोर आलं।
सरकारनं मराठा आरक्षणाबाबत घेतलेला निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे। ओबीसींचे आरक्षणाचं ताट आणि मराठ्यांच्या आरक्षणाचं ताट हे वेगवेगळेच असलं पाहिजे असं प्रतिपादन वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय। राज्य सरकारनं काढलेल्या हैदराबाद गॅझेटियर शासन निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल करण्यात आलाय। आंदोलकांची बाजू ऐकल्याशिवाय निर्णय होऊ नये यासाठी ॲडव्होकेट राज पाटील यांच्या वतीनं हे कॅव्हेट दाखल करण्यात आलाय। देशात कडक कायदे असूनही नोकरीच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ अजूनही थांबलेला नाहीये असं दिल्ली उच्च न्यायालयाने एका महत्त्वाच्या निकालादरम्यान म्हटलंय। पुरुषांची मानसिकता बदललेली नाही असं निरीक्षण नोंदवण्यात आलंय। रामनगरी अयोध्यामध्ये पुन्हा एकदा विश्वविक्रम करण्याची तयारी सुरू आहे। यावर्षी 26 लाखांहून अधिक दिवे लावून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्याची योजना आहे।